कसं काय फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत मराठी स्पेशल भरलेली वांगी. तर चला मग सुरुवात करूया. सगळ्यात पहिले काय करायचं? काळी मिरी, लवंग, अद्रक, लसूण आणि खोबरं सगळं भाजून घ्यायचं. सगळं भाजून घ्यायचं मिक्सर मध्ये आणि मिक्सर मध्ये बारीक करायचं. ओके. आणि आता याच्यात टाकायचं. ते कांदे काय केले आम्ही? कांदे फ्राय केले बारीक कापून. कांदे बारीक करून फ्राय केले आणि हे दोन्ही आपण बघून मिश्रण करायचं. आता हे मिश्रण केलं. We'll go through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays, and on we'll go through the wastelands, through the highways, and on we'll go. टोमॅटो टाकून तुम्ही केले बरोबर? कापून. आणि हे काय आहे? हे ते खोबऱ्याचं वाटणच आहे, ते पहिलाच भरलेलं. भरलेलं. ओके. ते काय काय पाणी ओतलं? कढीपत्ता, खोबऱ्याचं वाटण टाकून द्या.